नमस्कार फ्रेंड, मी योग शिक्षक वृषाली नलकुल आज तुम्हाला सूर्यनमस्कार कसा करायचा हे सांगणार आहे, त्याविषयी माहिती पण सांगणार आहे। तर चला बघूया सूर्यनमस्कार। सूर्यनमस्कारात 12 स्टेज असतात आणि सूर्यनमस्कार हा हळूहळू करावायचा आहे। प्रथम पहिली अवस्था, नमस्कार स्थितीत उभे राहून श्वास घेणे, ह्या अवस्थेत एवढंच अपेक्षित आहे आणि शरीराची कोणत्याही प्रकारची हालचाल करायची नाही। श्वास घेत दोन्ही हात हळूहळू वरच्या दिशेने घ्या व तुम्हाला जेवढे मागे वाकता येईल तेवढे वाका व श्वास सोडत सोडत कमरेतून खाली वाकून दोन्ही हातांचे तळवे हे जमिनीवर पूर्णपणे टेकवा। गुडघे न वाकवता कपाळ गुडघ्यांना लावण्याचा प्रयत्न करा, जबरदस्ती करू नका। हाताचे अंगठे पायाच्या करंगळीच्या रेषेत येतील अशा पद्धतीने तळवे जमिनीवर टेकवा। अवस्था तिसरी, या पद्धतीने तळवे जमिनीवर टेकवा, श्वास घेऊन हा डावा पाय मागे घ्या व डाव्या पायाचा गुडघा जमिनीवर टेकवा। चवडा उभाच ठेवा, कंबरे खाली दाबून पाठीची कमान वर करून मान आणि दृष्टी खेचून वरच्या दिशेने मागे घ्या। छाती पुढे काढून मागे खेचून घ्या व उजवा पाय व दोन्ही हात पूर्वी होते तसे त्याप्रमाणे स्थितीत ठेवा। उजव्या पायाची मांडी ही पोटरीला एकमेकांना चिटकून देऊ नका। अवस्था चौथी, या अवस्थेत स्थिर रहा, श्वास रोखून डावा पाय हा गुडघ्यामध्ये सरळ करा व उजवा पाय मागे घेऊन डाव्या पायाला मिळवा व दोन्ही हात सरळ रेषेत एकमेकांशेजारी ठेवा। दोन्ही हात कोपऱ्यात सरळ ठेवा, वाकवू नका। अवस्था पाचवी, श्वास सोडून हात कोपऱ्यात वाकवून गुडघे छाती व कपाळ क्रमाने जमिनीवर टेकवा व हाताची कोपरे छातीच्या बाजूस चिटकवून ठेवा। या अवस्थेत कपाळ छाती दोन हात दोन गुडघे व दोन्ही पाय अशी 8 अंगे जमिनीवर टेकलेली असल्यामुळे या अवस्थेला अष्टांग स्थिती असे म्हणतात। या अवस्थेत पोट नाक हे जमिनीवर टेकवून न ठेवता वर उचलून ठेवले पाहिजे। अवस्था सहावी, श्वास घेऊन हात हे कोपऱ्यात सरळ करून खांदे वर उचला व दोन्ही पायांचे चवडे व गुडघे पूर्वी ठेवल्या जागी स्थिर ठेवा। हात सरळ उभे ठेवून पाठीची कमान करून मान मागे वाकवून दृष्टी मागच्या दिशेने स्थिर ठेवा। अवस्था सात, श्वास रोखलेला ठेवून मान ही पुढे वाकवून हनुवटी कंठात बसवा व शरीराला मागे रेटून पायाच्या टाचा जमिनीवर टेकवा। असे करताना चवडे हे हातांचे तळवे त्यांच्या जमिनीवरील जागाही बदलू देऊ नका आणि शरीरात जास्तीत जास्त पाठीमागे ताणून ठेवा। अवस्था आठवी, श्वास रोखलेलाच ठेवा व उजवा पाय हा पुढे आणून दोन्ही हातांच्या तळव्यांमध्ये ठेवा, त्या स्थितीमध्ये थोडा वेळ तसेच थांबा। नंतर श्वास सोडून हा डावा पाय दोन्ही हातांच्या मध्ये आणा व दुसऱ्या अवस्थेप्रमाणे ही स्थिती त्या पद्धतीने करा। व श्वास घेऊन दोन्ही हात वरच्या दिशेने वरती न्या व श्वास सोडत नमस्कार स्थितीमध्ये दोन्ही हात आणा। हा तुमचा सूर्यनमस्कार पूर्ण झाला। कोणत्याही घाई गडबडीमध्ये सूर्यनमस्कार करू नका। आता पुढील सूर्यनमस्कार हा काउंटिंगने करूया, 2 3 4 5। सूर्यनमस्काराच्या प्रत्येक स्थितीमध्ये थोडा वेळ थांबायचे आहे। 6
कंसात आठ नौ आणि दहा सूर्यनमस्कार पूर्ण. आता आपण सूर्यनमस्काराचे फायदे पाहणार आहोत. तर शरीराची प्रक्रिया सुधारते. शरीरामध्ये ज्या क्रिया घडतात म्हणजे आसनांच्या क्रियेमुळे शरीरातील प्रत्येक भागावर प्रभाव पडतो. तसेच आतड्यांची क्रियाशीलता वाढते आणि शरीर प्रक्रिया सुधारण्यास मदत होते. आतड्यांच्या कार्यक्षमतेसाठी त्याचा चांगला उपयोग होतो. त्यामुळे शरीरातील रक्तपुरवठा हा चांगला होतो आणि अनेक आजारांपासून आपल्याला दूर राहता येते. वजन घटण्यासाठी योग्य आहे सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कारामुळे कमी वजन होण्यास मदत होते. जर का रोज सूर्यनमस्कार घातल्या तर वजन कमी होण्याची शक्यता आहे आणि श्वसनाच्या दबावामध्ये सुधारणा येते. सूर्यनमस्काराच्या या म्हणजे वेगवेगळ्या आसनांमुळे श्वसनाची प्रक्रिया मुख्य सुधारते. श्वसन तंत्र हे मजबूत होते व आतड्यांच्या कार्यक्षमतेमध्ये सुधारणा होते. त्यामुळे सूर्यनमस्कार हा रोज नियमितपणे काळा. मासिक पाळी ही नियमितपणे होते. महिलांना कित्येक वेळा मासिक पाळीमध्ये नियमित न होण्याचा त्रास होतो. तर तुम्ही जर का रोज नियमित सूर्यनमस्कार केला तर त्याचा तुम्हाला फायदा मिळून अनियमित पाळी समस्या अनेक जे प्रकारचे रोग, थकवा, अंगदुखी, डोकेदुखी, चिडचिडेपणा हे सर्व होत असतात. तर यामध्ये सूर्यनमस्कार फायदेशीर आहे. मांसपेशींमध्ये सुधारणा होते सूर्यनमस्कारामुळे. मांसपेशींची गतिविधी वाढते. त्यांच्या कार्यक्षमतेमध्ये सुधारणा होते. सकारात्मक विचारांचा प्रभाव होतो आणि ताणतणावापासून मुक्ती होते. आत्ताच्या आपल्याकडे असे म्हणजे अनेक प्रकारचे रोग वाढताय तर त्या रोगामध्ये आराम मिळतो. त्वचा आणि केसांसाठी फायदा आहे सूर्यनमस्काराचा. म्हणजे केस आणि त्वचा खराब होण्यासाठी सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे चिंता आणि तणाव. तर मन शांती राखण्यासाठी सूर्यनमस्कार हा उपयुक्त आहे आणि शांती मिळते. तुमच्या त्वचेत आणि केसांच्या वाढीमध्ये सुधारणा होते. आणि सूर्यनमस्कार झाल्यानंतर तुम्हाला ह्या पद्धतीने शवासन करायचे आहे. 5 मिनटं तुम्ही शवासनात राहू शकता. नंतर शवासन झाल्यावर तुम्हाला जी योगासने करायची असेल, पुढील योगासने करायची, ती तुम्ही करू शकता. तर आता 3 ओंकार. ओ धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद हा व्हिडिओ पाहण्यासाठी.